फुकट सांगते आमच्या कोकणात ना. अरे तू कोकणातला ना. अच्छा मग तुझं काय नाव असा. बाळोजी काळोजी परब माझं नाव असा. अरे वा. अरे तू हाय असंच बाळू. अच्छा हे तुझे बाबा का. हा काळोजी. तुमचं काय नाव असा. माझं काळोजी बाळोजी परब. अच्छा काळूजी बाळूजी बाळूजी काळूजी काळूजी बाळूजी. नेमकं कोणाचं नाव रिपीट होतंय, बाळूचं की काळूचं. आजाचं नाव ठेवला रे. मग पंजाचं काय नाव असेल. काळोजी बाळोजी. सर कोकणात चाकरमनी म्हणून जातस ना. मग पोरींसमोर शायनिंग मारूक वही हे घेवा. स्पेशल तुमच्यासाठी. वाईज फिकट दिसत हो. फिकट कसलो ब्रँडेड ब्रँडेड. या बघा. आवाज कसलो येलो. वाईस थोडं पोटात गॅस झालो पण शर्ट मात्र चांगलो हा. ह्या काय फाटलेला हा. फाटलेला नाही हो. स्टाईल हा ती स्टाईल. ब्रँडेड शारा. शारा इम्पोर्टेड ब्रँड हो. हा काय कितीला. फक्त 200. शे हो 2000. 2000. काय तुम्ही हजार करतास. ते बघा लोक तुमका जज करूक लागली आहेत. पॅक करा. एक काय 2 घेईन पण आता एकच देवा. देताय घेतलंय. हे घेवा. वा तुमच्यावर तर एक नंबरच दिसतलो. शारा. अण्णांनो मी इलय. अरे माझं नातू इलो. अण्णांनो पाया पडतय. आता उगवतस. एवढं लहान होतं तेव्हा इलेलंस. तेव्हा पण टकल्यावर केस नव्हते. आता पण नाही. माझ्या असत. अण्णांनो तुम्ही पण ना. या काय फिका फिका घातलंस. अण्णांनो ब्रँडेड हा. औषध होतं ब्रँड. ह्या काय फाटल्या रप्पू गेल्या ना. अण्णांनो तुमका कळूच नाही. ब्रँडची स्टाईल हा ती. ब्रँड शारा. शारा नाही याचं भान शारा.